स्टुडंट, पहा विद्यार्थिनींनो, आज आपण वर्ग 7 गणित या विषयाबद्दल पाहणार आहोत. त्यामधला पेरिमीटर अँड एरिया हा घटक पाहणार आहोत. या अगोदरच्या भागामध्ये, या अगोदरच्या तासिकेमध्ये आपण पेरिमीटर या बाबतीत पाहिलं होतं. पेरिमीटर ऑफ द स्क्वेअर, पेरिमीटर ऑफ द रेक्टँगल. आज आपण या ठिकाणी एरिया बद्दल शिकूया. एरिया म्हणजे क्षेत्रफळ. एरिया ऑफ अ स्क्वेअर म्हणजे चौरसाचे क्षेत्रफळ. एरिया ऑफ अ रेक्टँगल म्हणजे आयताचे क्षेत्रफळ. एरिया ऑफ अ स्क्वेअर या ठिकाणी जो फॉर्म्युला आहे, साइड इंटू साइड इज इक्वल टू साइड स्क्वेअर. साइड इंटू साइडचा अर्थच दोन साइड मल्टिप्लाय म्हणजे या ठिकाणी साइड स्क्वेअर आपण अशा पद्धतीने लिहू शकतो. आणि एरिया ऑफ रेक्टँगल इज इक्वल टू लेंथ इंटू ब्रेथ, एल इंटू बी. एल मीन्स लेंथ, बी मीन्स ब्रेथ. अशा पद्धतीने हे दोन्ही फॉर्म्युल्यांचा आपण उपयोग गणित सोडवताना करणार आहोत. या दृष्टिकोनातून आता एक एक उदाहरण आपण समजून घेऊ आणि या पद्धतीनं आपल्याला पूर्ण एरिया कसा काढायचा त्या फिगरचा ते बघायचा. इफ द साइड ऑफ अ स्क्वेअर इज 12 सेंटीमीटर, फाइंड इट्स एरिया. विद्यार्थिनींनो, मी तुम्हाला या अगोदरही सांगितलं की शाब्दिक गणितामध्ये, वर्ड प्रॉब्लेम मध्ये पहिल्यांदा ते उदाहरण चांगलं वाचायचं, समजून घ्यायचं आणि त्या उदाहरणामध्ये काय दिलं आहे आणि काय काढायचं आहे ही गोष्ट पहिले नोंद करायची. आता यामध्ये इफ द साइड ऑफ अ स्क्वेअर, स्क्वेअर म्हणजे चौरसाची बाजू आपल्याला 10 सेंटीमीटर दिलेली आहे, तर फाइंड इट्स एरिया, तर आपल्याला त्याचं क्षेत्रफळ काढायचं आहे. आता क्षेत्रफळ काढायचं आहे, साइड दिलेली आहे, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला एरिया ऑफ अ स्क्वेअर याचा फॉर्म्युला आपण बघितलेला आहे. साइड इंटू साइड लिहिलं तरी चालेल किंवा आता साइड स्क्वेअर लिहायचं. साइड स्क्वेअर लिहिलं, इथं साइड किती दिलेली आहे, 10 सेंटीमीटर. सो 10 स्क्वेअर, दॅट मीन्स 10 इंटू 10, 10 100. दैनंदिन 20 नाही करायचं, या ठिकाणी 10 100, 100. आता या ठिकाणी कधी पण लक्षात ठेवा, ज्या वेळेला एरिया हा शब्द असतो तेव्हा याचं युनिट स्क्वेअर, या ठिकाणी स्क्वेअर. जर या ठिकाणी सेंटीमीटर असेल तर सेंटीमीटर लिहायचं, मीटर असेल तर स्क्वेअर मीटर लिहायचं. या पद्धतीनं याचं युनिट लिहून अशा पद्धतीनं त्याचं लिहायचं. जर हे युनिट नाही लिहिलं तर तुम्हाला मार्क मिळतात, पण कमी मिळतात. आणि अशा प्रकारे या ठिकाणी एरिया ऑफ अ स्क्वेअर इज इक्वल टू 100 स्क्वेअर सेंटीमीटर, हे त्याचं आन्सर झालं. या पद्धतीची गणित आपण 5व्या वर्गात सुद्धा पाहिलेले आहेत. 7व्या वर्गात सुद्धा हा भाग समजणे जरुरी आहे, कारण यावर आधारित समोरचे गणित सुद्धा आपल्याला करायचे आहेत. आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपण एरिया ऑफ अ स्क्वेअर पाहिलेला आहे, बरोबर आहे. आपल्याला या ठिकाणी साइड दिली होती आणि अशा पद्धतीने पाहिलं. आता एक दुसरं गणित आपण पाहूया. If the length of rectangle is 20 centimeter and breadth is 12 centimeter, find its area. Find its area. पहा विद्यार्थ्यांनो, आता या ठिकाणी इफ द लेंथ ऑफ रेक्टँगल इज अ 20 सेंटीमीटर, म्हणजे एका आयताची लांबी तुम्हाला 20 सेंटीमीटर दिलेली आहे. अँड ब्रेथ इज 12 सेंटीमीटर, आणि त्याला रुंदी 12 सेंटीमीटर दिली आहे. फाइंड इट्स एरिया, आपल्याला काढायचं आहे क्षेत्रफळ. आता बरेचदा होतं का की फाइंड इट्स एरिया दिलेला क्षेत्रफळ काढायचं विचारलं असते, आपण या ठिकाणी फाइंड इट्स पेरिमीटर या पद्धतीनं पेरिमीटरचा फॉर्म्युला लिहून टाकतो.
म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवायची की एरिया ऑफ अ रेक्टेंगल आणि पेरिमीटर ऑफ अ रेक्टेंगल या दोन्ही याचे फॉर्म्युले आपल्याला चांगल्या प्रकारे माहित असायला पाहिजे. गोंधळ झाला तर उदाहरण चुकतं. या ठिकाणी आता आपल्याला फाइंड इट्स एरिया म्हटलेलं आहे, म्हणजेच या ठिकाणी एरिया ऑफ अ rectangle is equal to what is the formula of the area of rectangle? L into B, that means length into breadth. Then you write here L into B. L means length. Length किती दिलेली आहे त्याच्यामध्ये 20 सेंटीमीटर. ब्रेथ किती आहे 12 सेंटीमीटर. बार 0 0 बार 2 24 240. आता आपण पेरिमीटर जेव्हा करतो तेव्हा फक्त सेंटीमीटर लिहितो, परंतु एरिया जेव्हा काढतो त्यावेळेला मात्र याचं युनिट आपल्याला लिहिणं आवश्यक आहे आणि ते युनिट आहे स्क्वेअर. स्क्वेअर. आता इथं सेंटीमीटर असेल तर सेंटीमीटर लिहा, मीटर असेल तर मीटर लिहा. इट्स अ एरिया ऑफ अ रेक्टेंगल. अशा प्रकारे आपण आयताचे क्षेत्रफळ काढलं. याच पद्धतीने आपल्याला कोणतंही गणित करता आलं पाहिजे. जर एखाद्या वेळेला क्षेत्रफळ दिलं असेल आणि एखाद्या वेळेला ब्रेथ दिली असेल तर लेंथ सुद्धा आपल्याला काढता आली पाहिजे. फॉर्म्युला हाच. त्या पद्धतीचं आपण एखादं गणित पाहूया. हे तुम्हाला सगळं कळलं फॉर्म्युले वगैरे? ठीक आहे. तर आता समोर एक गणित पाहू आपण. डस्टर. Example number 3. The area of a rectangle is 102. Suppose here 80 square meter. If its length is 10 meter. Find its breadth. Find its breadth. पहा पोरींनो, या ठिकाणी आपण हे गणित घेतलं. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आपल्याला फॉर्म्युला वापरायचा आहे एरिया ऑफ रेक्टँगल. दिला आहे लेंथ, या ठिकाणी दिला आहे एरिया ऑफ रेक्टँगल दिलेला आहे, लेंथ दिलेली आहे, पण काढायचं काय ब्रेथ काढायचं आहे. म्हणजे आपल्याला दिलं काय आहे या ठिकाणी एरिया ऑफ रेक्टँगल दिलेला आहे. किती दिलेला आहे 80 स्क्वेअर मीटर. आणि आपल्याला काय दिलेलं आहे लेंथ ऑफ रेक्टँगल दिलेला आहे 10 मीटर. देन ब्रेथ ऑफ रेक्टँगल आपल्याला काढायचं आहे. मी प्रत्येक वेळा सांगितलं तुम्हाला की शाब्दिक उदाहरणात काय दिलं आहे काय काढायचं आहे हे पहिले समजणं आवश्यक आहे. आता शांत डोक्याने आपण विचार करायचा ब्रेथ ऑफ रेक्टँगल काढायचा आहे, पण केव्हा काढायचं आहे जेव्हा एरिया ऑफ रेक्टँगल दिला आहे. मग आता आपल्याला फॉर्म्युला कोणता वापरायचा आहे एरिया ऑफ रेक्टँगलचा वापरायचा आहे. म्हणजेच या ठिकाणी एरिया ऑफ अ रेक्टँगल इज इक्वल टू L इंटू बी. एरिया ऑफ रेक्टँगल किती दिलेला आहे 80 आणि L किती दिलेला आहे आपल्याला 10 आणि ब्रेथ दिलेलं नाही म्हणजे बी. हे पूर्णच्या पूर्ण इकडे आणायचं, हे पूर्णच्या पूर्ण तिकडे न्यायचं. 10 इंटू बी इज इक्वल टू 80. देन यू राईट हिअर बी इज इक्वल टू या ठिकाणी मल्टिप्लाय 10 इकडे गेल्यावर डिवायडेड बाय 80 डिवायडेड बाय 10 10 80. म्हणजेच या ठिकाणी हा जो ब्रेथ निघाला B इज इक्वल टू 8. आता इथं
काय लिहायचं, स्क्वेअर मीटर लिहायचं, स्क्वेअर सेंटीमीटर लिहायचं की नुसतं मीटर लिहायचं, ही गोष्ट लक्षात ठेवायची की आपण ज्या वेळेला लेंथ किंवा ब्रेथ काढत असतो त्यावेळेला स्क्वेअर लिहायचं नाही. त्यावेळेला फक्त या स्क्वेअर समोर मीटर असेल तर मीटर लिहायचं, सेंटीमीटर असेल तर सेंटीमीटर लिहायचं, म्हणून या ठिकाणी मीटर लिहिलं. फक्त स्क्वेअर मीटर केव्हा लिहायचं, जेव्हा आपण त्या आकृतीचा एरिया काढतो त्यावेळेला मात्र स्क्वेअर लिहायचं. मीटर असेल तर मीटर, सेंटीमीटर असेल तर सेंटीमीटर. ही गोष्ट चांगल्या प्रकारे लक्षात ठेवायची. आणि म्हणून ब्रीथ इज इक्वल टू बी इज इक्वल टू 8 मीटर. अशा प्रकारे सुद्धा आपल्याला ज्याप्रमाणे ब्रीथ काढायचं आलं त्याप्रमाणे ब्रीथची व्हॅल्यू दिली असू शकते. लेंथ काढायचं असेल तर लेंथ सुद्धा याच पद्धतीने आपल्याला काढायचं आहे. बीच्या जागी यल राहील, मल्टिप्लाय ची डिवायडेड होईल आणि त्याचप्रमाणे आपल्याला लेंथ सुद्धा काढता आली पाहिजे. विद्यार्थिनींनो, या प्रकारची उदाहरणं आपल्याला सोडवता आलेच पाहिजे, हे लक्षात ठेवा. आता या ठिकाणी तुम्हाला हे उदाहरण दिलेलं आहे. आणखीन एक उदाहरण आपण बघू. म्हणजे आपण काय बघितलं, एरिया ऑफ स्क्वेअर कसा काढायचा, एरिया ऑफ रेक्टेंगल कसं काढायचं हे पाहिलं. त्याच्यानंतर समजा एखाद्या वेळेला एरिया ऑफ रेक्टेंगल दिलं असेल, लेंथ दिलं असेल तर ब्रीथ कसं काढायचं, ब्रीथ दिलं असेल तर लेंथ कसं काढायचं, एरिया ऑफ स्क्वेअर दिला असेल आणि साईड काढायची असेल तर तेही सुद्धा आपल्याला काढता आलं पाहिजे. आता एक उदाहरण आणखीन बघा. याच्यामध्ये 7व्या वर्गात आणखीन अशा पद्धतीने उदाहरण येतं की जसं आता द एरिया ऑफ रेक्टेंगल is 90 square centimeter if its length is 15 centimeter. What is its perimeter? हे गणित वाचल्यावर तुमच्या लक्षात येईल पेरिमीटर कुठून आलं. पण विद्यार्थिनींनो, याच प्रकारचे पुढे चालून 7व्या वर्गाला पूर्ण हे गणित या पद्धतीने येतात आणि हे गणित आपल्याला आले पाहिजे. गणित सोपं असते, फक्त काय दिलं, काय काढायचं, कसं काढायचं, स्टेप बाय स्टेप जर गेलं आपण तर बरोबर लक्षात येते. या ठिकाणी द एरिया ऑफ रेक्टेंगल इज 90 स्क्वेअर सेंटीमीटर इफ इट्स लेंथ इज 50 सेंटीमीटर दिलेला आहे, पण ब्रीथ दिलेलं नाही आहे. आणि आपल्याला व्हॉट इज इट्स पेरिमीटर म्हटलेलं आहे आणि त्याचा आपल्याला परिमिती काढायची आहे. ज्या वेळेला आपल्याला परिमिती काढायची असते त्यावेळेला त्या आकृतीचं लेंथही पाहिजे आणि ब्रेथही पाहिजे. म्हणजेच एरिया ऑफ रेक्टेंगलच्या दिलेल्या माहितीनुसार पहिल्यांदा ब्रेथ काढायचं. म्हणजे या ठिकाणी पहिल्यांदा फॉर्म्युला लिहायचा, एरिया ऑफ अ रेक्टेंगल इज इक्वल टू L इंटू बी. देन हिअर एरिया ऑफ रेक्टेंगल किती दिलेला आहे 90, लेंथ किती दिलेला आहे 50 इंटू बी. हे पूर्ण इकडे आणलं 50 इंटू बी 90. तुम्ही म्हणा सर हे इकडे आणलं तिकडे आणलं काय गरज आहे, नाही आणलं तरी चालते, डायरेक्ट 50 या 90 ला डिवायडेड बाय केले तरीही चालतं. परंतु जे आपल्याला काढायचं आहे त्यातला बी काढायचा आहे म्हणून आपण हे पूर्णच्या पूर्ण व्हॅल्यू इकडे आणली, ही पूर्णच्या पूर्ण तिकडे नेली. आता या ठिकाणी लेफ्ट साइड मधून राईट साइडला आपण जी व्हॅल्यू आपल्याला दिलेली आहे ती न्यायची आहे आणि जी काढायची आहे ती इकडे ठेवायची आहे. समजा बी काढायचं आहे आपल्याला, 90 पहिले लिहिलं इंटू 15 इकडे गेल्यानंतर डिवायडेड बाय 15 होतात, डिवायडेड बाय 15 केला आपण, म्हणजेच 15 सख 90 6. देन बी इज इक्वल टू 6 काय लिहायचं सेंटीमीटर. हे झालं ब्रेथ. आता हे ब्रेथ झाल्यानंतर आता आपल्याला हे गणित झालं का, नाही हे गणित झालंच नाही. कारण काय की आपला प्रश्न आहे व्हॉट इज इट्स पेरिमीटर. पेरिमीटर किती आहे. आता दिलेल्या या रेक्टेंगलचा पेरिमीटर काढायचा आहे म्हणजे आपल्याला या ठिकाणी दोन गोष्टी माहित पाहिजे, एक लेंथ माहित पाहिजे आणि ब्रीथ माहित पाहिजे. लेंथ तर माहितच आहे पण ब्रीथ माहित नव्हती, काढली आपण. मग आता या ठिकाणी काय करायचं, इथं लिहायचं पेरिमीटर ऑफ अ रेक्टेंगल. विद्यार्थिनींनो, पेरिमीटर ऑफ रेक्टेंगल हे शिकत असताना हे गणित या ठिकाणी तुम्हाला माहित पाहिजे की याचा फॉर्म्युला काय. फॉर्म्युला तुम्हाला निश्चितच पाठ असला पाहिजे, माहित असला पाहिजे. पेरिमीटर ऑफ रेक्टेंगल इज इक्वल टू 2 इन ब्रॅकेट L प्लस बी. हा त्याचा फॉर्म्युला आहे. 2L मीन्स लेंथ. व्हॉट इज द लेंथ 50 सेंटीमीटर. व्हॉट इज द ब्रेथ 6. देन 2 इन ब्रॅकेट 21, 15 प्लस 6 21 अँड बे दुनीच्या 42. इथं मात्र लिहिताना हा सेंटीमीटर असेल तर सेंटीमीटरच लिहायचं, मीटर असेल तर मीटरच लिहायचं. पेरिमीटरला युनिट स्क्वेअर लिहित नसतात आणि म्हणून या ठिकाणी आपण लिहू पेरिमीटर ऑफ रेक्टेंगल
इज इक्वल टू 42 सेंटीमीटर. 42 सेंटीमीटर. या प्रकारे आपल्याला गणित करता आले पाहिजे विद्यार्थिनींनो. एकच गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला दिलेल्या गणितामध्ये काय दिलं आहे, काय काढायचं आहे, हे पहिले शांत डोक्याने विचार करायचा आणि मग त्याच्यासाठी कोणत्या स्टेप घ्यायच्या त्या स्टेपनुसार हे सगळे गणित आपण स्टेप बाय स्टेप करायचं. बरोबर आपल्याला उत्तर परफेक्ट येतं. विद्यार्थिनींनो, मला असं वाटतं की तुम्हाला हा भाग निश्चितच चांगल्या प्रकारे समजला असावा आणि याच प्रकारे तुम्हाला प्रॅक्टिस सेट 45 पेज नंबर 82 वरचं प्रॅक्टिस सेट 45 याच प्रकारे सोडवायचे आहे. आणखीन यामधले काही जे गणित आहेत, ग्राउंड वगैरे जे काही रेक्टेंगलचे मापं काढायचे आहेत, ते गणित आपण पुढच्या तासिकेत शिकूया. परंतु प्रॅक्टिस सेट 45 या प्रकारे असल्यामुळं तुम्ही प्रॅक्टिस सेट 45 यावरची उदाहरणं पूर्ण सोडवायची आहे. हे तुम्हाला दिलेलं होमवर्क आहे आणि अशाच पद्धतीनं तुम्ही हे गणित सोडवा. समजलं? ओके अँड थँक्स.